आशिष शेलारांवर गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगणार? तो शब्द वापरला तो असंस्कृती किंवा संवैधानिक शब्द असं वाटतं. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कुठलाही नेता आणि विशेषतः आशिष शेलार हे कोणत्याही महिलेबद्दल अभद्र किंवा चुकीचा शब्द वापरू शकत नाहीत, महापौरांबद्दल तर बिलकुलच नाही. काल त्यांची प्रेस कॉन्फरन्स किंवा त्यांचा जो काही प्रेस नोट आहे याचा अतिशय चुकीचा अर्थ काढून आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कदाचित आशिष शेलार हे शिवसेनेच्या विरुद्ध आक्रमकतेनं बोलतात म्हणून त्यांना शांत करण्याकरता अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला का, हा देखील एक प्रश्न आहे. मात्र मी हे खात्रीने सांगू शकतो, महापौरांबद्दल किंवा कुठल्याही महिलेबद्दल आम्हाला प्रचंड आदर आहे, त्यामुळे आशिष शेलार किंवा भाजप कोणीही त्यांच्याबद्दल वाईट किंवा चुकीचे शब्द वापरू शकत नाही. भाऊ, नागपूर काँग्रेस उमेदवार बदलण्याच्या तयारीत आहे, आयात केलेला उमेदवार. काँग्रेसने उमेदवार बदलला काय आणि तोच ठेवला काय, काहीही त्याचा परिणाम होणार नाही. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेजी अतिशय मोठ्या फरकानं जिंकणार आहेत. मला असं वाटतं की काही बाबतीत राजकारणापेक्षा दूर आपण राहिलं पाहिजे आणि विशेषतः जिथे सेनाप्रमुख CDS यांचा विषय आहे त्या ठिकाणी असे लूज स्टेटमेंट देण्याच्या ऐवजी देशाची आता सर्वोच्च प्राथमिकता हा अपघात का झाला ही आहे, त्याकरता तिन्ही सेनांची मिळून समिती तयार करण्यात आलेली आहे. ती समिती त्या संदर्भातली चौकशी करते आहे, त्यामुळे ती चौकशी होतपर्यंत याबद्दल बोलणं हे अतिशय अनुचित अशा प्रकारचं आहे.